आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सिंधुदुर्ग साहित्य संघ आणि श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं कोजागिरी कवी संमेलन 2024 ज्येष्ठ मालवणी कवी दादा मडकईकर यांच्या अध्यक्षतेखाली व साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त बलवंत जेऊलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत कवितांच्या सादरीकरणानं पार पडलं. माता सुटली एक शक्कर, माणसा कशी शानी त्यांची वायरची अक्कल. अगो तुका पोरा झाली खंडीवर, त्यांच्या पाठीशी फुलं असते दिसभर. आता या नाही तर 2 पुरे, बाकीचं आमलेट कर. तर हातावर पोट असलेली ही माणसं उभी आहेत माझ्या पुढ्यात. बिलाच्या रकमेचा आकडा ऐकण्यासाठी हरणाच्या कानांनी, सशाच्या काळजांनी आणि बकऱ्याच्या डोळ्यांनी. आणि मी तर हातात सुरी घेऊ इच्छित नाही, काहीही झालं. काळाच्या कवींना भिंती, कुणी लवून जगतो मरतो, लंपाळे लाजून सुखती. कुणी लवून जगतो मरतो, लंपाळे लाजून सुखती. काळोख माझुनी इतका, काजळी केवळ भवती, काजळी केवळ भवती. पहाटताना स्वप्ने खिजली नेत्रा गात्रा कुणी, आणि अचानक तेव्हा स्फुरली अभ्युदयाची गाणी. काहीच नसले कुणीच नसले तरी कुणे ना काही, काहीच नसले कुणीच नसले तरी कुणे ना काही. आनंदाचे भाव उमटले इथल्या एकी देवी. कसले वारे किती भोवरे नाहीच रे स्मरणात, कसले वारे किती भोवरे नाहीच रे स्मरणात. इथली माती मळे फुलविते हे एकच ध्यानात, इथली माती मळे फुलविते हे एकच ध्यानात. धन्यवाद. आता कसलंच आवाज नाही. नारळी फुफरीचा सलसरणा, गोठ्यातल्या गाईचा हंबरणा, नाल्याचा सलसरणा, पाखांचं किलबिलाट, घड्याळाचं टोळ. आता कसलंच आवाज नाही. आता कसलंच आवाज नाही. कोसळलंच ती उठलंच नाही मावली कधीची, कोसळलंच ती उठलंच नाही मावली कधीची. तू तशी हट्टी आणि हेकेखोर, तू तशी हट्टी आणि हेकेखोर. जाताना घेऊन गेलंस कन्वट एक जपलाला सत्व आणि स्वप्न. जाताना घेऊन गेलंस कन्वट एक जपलाला सत्व आणि स्वप्न. धाडली चिठ्ठी निशाणाखाने, राखून पण लाजून मी हळूच वाचली. धाडली चिठ्ठी निशाणाखाने, राखून पण लाजून मी हळूच वाचली. काय लिहिलं असेल त्यात? तू करत बस कविता म्हणे, मी रात्री तुझी प्रतिमा माझ्या हृदयी कोरली. तू कर कविता म्हणे, मी रात्री तुझी प्रतिमा माझ्या हृदयी कोरली. एकदा तर बेतालातून चक्क त्यांनी दहशतवाद काढला आणि शहरात 2 दहशतवाद गायब करून टाकला आणि ते चक्क जादूगार झाले. तळवे चालणाऱ्या ते जवळचे वाटू लागले, पैशांची खैरात करू लागले. आस्था दाखवणाऱ्या ते पाण्यात पाहू लागले आणि ते चक्क जादूगार झाले. वाऱ्याच्या गतीने ते झेंडे नाचू लागले, कधी हिरवा, कधी पिवळा, तर कधी भगवा. कार्यालयातील भिंतीवरच्या बेचांच्या तस्वीरी ते बदलत आणि ते चक्क जादूगार झाले. ते मायानगरीचे पालक झाले. मायानगरीच्या मिळवलेल्या मायेचा त्यांनी मायाजात पसरला आणि ते चक्क जादूगार झाले. निर्माल्य सुगंधी असणारच आहे तिचं, त्यासोबत ते रंगीतही व्हावं अशी प्रार्थना करते ही छोटी सदाफुली. छोटा छोटा आनंद वेचणाऱ्या मोठ्या सदाफुलीला बघत फुलत राहते ही छोटी सदाफुली. छोटा छोटा आनंद वेचणाऱ्या मोठ्या सदाफुलीला बघत फुलत राहते ही छोटी सदाफुली, छोटी सदाफुली. तू आठवण्याचं एकच कारण समोरच्या खिडकीत आज मला तुझाच बदल दिसला आणि मीच माझा हसून स्वतःला प्रश्न विचारला, खरं सांग तू
लाडकी कधी होतीस बाकी काही. तुझ्या अस्तित्वाचे वस्त्र हरण होताना विजा कडाडणे बंद झाले आजकाल. तुझ्या अस्तित्वाचं वस्त्र हरण होताना विजा कडाडणे बंद झाले आजकाल. शंख नादही पक्षपात करतायत सिरियल मध्ये आपण पाहतो. एवढे खरे तुला आम्ही नाकारून कोणतीच केली नाही चूक. एवढे खरे तुला आम्ही नाकारून कोणतीच केली नाही चूक. आमची बाजू ठरते भक्कम. तू असा कमजोर होताना, तू असा कमजोर होताना. हक्क जिथे दाखवू शकत होतो आपण एकमेकांच्या श्वासांवर अमर्याद हक्क. मरणप्राय अवस्थेत आठवत बसलोय. मरणप्राय अवस्थेत आठवत बसलोय तुझ्या जिवंत मोहपट आठवणी. तुझ्या जिवंत मोहपट आठवणी ज्या द्यायच्या मला समज मी माणूस असण्याची. ज्या द्यायच्या मला समज मी माणूस असण्याची. येतेस ना बेबाक वाटांवरील सलोख्याची चळवळ चालू ठेवायची आपल्याला. बेबाक वाटांवरील सलोख्याची चळवळ चालू ठेवायची आपल्याला. तू येतेस ना, तू येतेस ना. मोकळ्या आकाशी चांदण्याची चमचम हवी. गडद अंधकात काजवाची टिमटिम हवी. गोधडी पांघरताना भावंडांची संगत हवी. गोधडी पांघरताना भावंडांची संगत हवी. त्या उभेत शांत झोपेत, त्या उभेत शांत झोपेत स्वप्नांची रंगत हवी. अशा या धावपळीच्या जगात, अशा या धावपळीच्या जगात झेप घेण्यासाठी मनाला उभारी देणारी गावाकडची थंडी हवी. अशा या धावपळीच्या जगात झेप घेण्यासाठी मनाला उभारी देणारी गावाकडची थंडी हवी. भैरवाने सगळेच माखलेले भैरवाने या धुमसणाऱ्या लाकडांच्या धुराने, या धुमसणाऱ्या लाकडांच्या धुराने कधी जाणवला नाही मला अस्तमा. आता बायको ओरडते, आता बायको ओरडते. धुराने डोळे फुटले मन, कुजबजतो श्वास गच्च भरून येते छाती. कुंभळाना झोपतो धूर जुनाट. हा दिव्याचा धूर, कारखान्याच्या चिमणीतून बाहेर पडणारा धूर, जळणाऱ्या प्रेतांचा धूर, भडकलेल्या वणव्याचा धूर. धूर परिवर्तनाच्या चळवळीत धुमसत राहतो. काळवडत जाणाऱ्या माणसाच्या आयुष्यात प्रत्येक वळणावर, काळवडत जाणाऱ्या माणसाच्या आयुष्यात प्रत्येक वळणावर, प्रत्येक वळणावर. किती अपेक्षा कर्तव्यांचा भारमंगती पेलावा. किती अपेक्षा कर्तव्यांचा भारमंगती पेलावा. आणि नोकरी संसाराचा रोजच गाडा ओढावा. आणि नोकरी संसाराचा रोजच गाडा ओढावा. जटिल मजसी प्रश्न भासती लेख सहजची सोडवते. जटिल मजसी प्रश्न भासती लेख सहजची सोडवते. ज्यांच्या पदरी नसते मुलगी, ज्यांच्या पदरी नसते मुलगी, सून होऊनी वावरते, सून होऊनी वावरते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.